आज मी तुम्हाला एक हैदराबादी मटण बिर्याणी ही रेसिपी दाखवणार आहे। इथे मी घेतले अर्धा किलो मटण आणि त्यात घेऊया आपण 1.5 कप दही। त्यानंतर ह्यात घेऊया खडा गरम मसाला, म्हणजे मसाला वेलची घ्यायचे 2 घालते मी ह्याच्यामध्ये। त्यानंतर दालचिनी घेतली आहे मी इकडे 1.5 इंच, एक चक्री फूल आहे, थोड्याशा लवंगा आहेत 4 ते 5, काळं मिरी 6 ते 7 आणि 3 वेलची आपली नेहमीची असते ती 2 घेतल्यात वेलच्या, 2 तमालपत्र घालूया। त्यानंतर इथे घेऊया आपण अर्धा चमचा हळदी पावडर, 1 टीस्पून धणा पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टेबलस्पून रेड चिली पावडर। त्यानंतर इथे मी वाटण घेतलंय, त्या वाटणामध्ये आहे आलं, लसूण आणि कोथिंबीर, साधारण 2 टेबलस्पून आहे हे, मीठ चवीप्रमाणे। त्यानंतर इथे घेतला मी तळलेला कांदा, साधारण 3 कांदे तरी मी आता घालणार आहे आणि नंतर आपल्याला भाताला लागणार आहे, त्यामुळे मी असंच ठेवून देणार आहे। कोथिंबीर आवडीचा विषय आणि 2 टेबलस्पून तेल आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे। इथे मी साधारण 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, ते आपण ह्यात घालूया। तूप वितळलेलं आहे, आता आपण ह्यात घालूया 2 उभे चिरलेले कांदे आणि ते आता छानपैकी परतून घ्यायचे आहेत आपल्याला। असं लालसर वगैरे काही होऊन द्यायचे नाहीत, फक्त थोडासा परतायचा आहे, थोडासा शिजला पाहिजे कांदा। कांदा थोडासा परतलाय, थोडा ट्रान्सपरंट झालाय, तर आपण आता हे मॅरिनेट केलेलं मटण जे आहे ते ह्यात घालूया आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला। ह्याच्यात सुरुवातीला मी पाणी वगैरे काही घालणार नाहीये, जर लागलं तरच घालणार आहे, कारण दह्याचं पूर्ण पाणी सुटणार आहे, त्यामुळे आता ह्याच्यावर झाकण द्यायचं आहे आणि हे जवळजवळ 35 मिनटं शिजवून द्यायचं आहे। आणि जर कुकरला तुम्हाला शिजवायचं असेल तर 5 ते 6 शिट्या घ्यायच्यात आणि कुकरला तुम्ही शिजवू शकता। तर आता मी हे बाहेरच शिजवते, तर ह्याच्यावर झाकण देते मी आणि शिजवून घेते हे। बघूया मटण शिजलंय का। येस, मस्तपैकी छान अशी तरी आलेली आहे आणि मटण शिजलेलं आहे। तर आपण काय करूया, हे बघा कट झाला। आता आपण काय करूया, 2 मिनटं हे फक्त असंच राहू देत। आपण तोपर्यंत काय करूया, इकडे मी बिर्याणी राईस करून घेतलेला आहे आणि जर बिर्याणी राईस कसा करायचा हा तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली लिंक तुम्हाला मिळेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे। इथे मी 2 पिंच केशर भिजत घातलेलं आहे, ते आपण ह्या भातावर घेऊया। छान असा रंग आलेला आहे मस्तपैकी। ह्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि यावर थोडासा तळलेला कांदा घालूया आणि आता आपण हे मिक्स करूया। हे छान मिक्स झालेलं आहे। आता आपण काय करूया, हे झाकण बाजूला करूया आणि ह्यावर हा सगळा राईस घालूया। आता आणि ह्याला छान वाफ येऊन द्यायचे, असे थोडेसे खड्डे करून घेऊया जेणेकरून ती वाफ अशी मस्त सगळ्याला लागली जाईल। तर आता आपण पुन्हा झाकण देऊया आणि फक्त 5 मिनटं वाट बघायची की आपली हैदराबादी मटण बिर्याणी, आणि ती पण झटपट होणारी, तयार। बघूया बिर्याणी तयार आहे का। मस्तपैकी वाफ आलेली आहे, गॅस बंद करूया आणि आता आपण हे सर्व करूया। थोडीशी कोथिंबीर, त्या अरोमाने मला राहवलं नाही केलं आणि मला शिकवलेली बिर्याणी, त्यामुळे घरी मी करतेच नेहमी, पण म्हटलं आज तुम्हाला दाखवते ते सेम टेस्ट झाली आहे का। मस्त टेस्ट झालेली आहे, छान झालेली आहे। तुम्ही बघितलं ना, ह्याच्यामध्ये वाटण नाही, काही नाही, फक्त दही आणि कांदा आणि तेवढाच आहे, म्हणजे पटकन होणारी रेसिपी आहे। पाहुणेही खुश, तुम्हीही खुश, तर त्यामुळे ही रेसिपी करून बघायची, हैदराबादी मटण बिर्याणी। मला कमेंट्समध्ये कळवायचे की कशी झाली, आणि त्यासाठी तुम्हाला काय करायला लागणार आहे, रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला लागणार आहे।